मृगेश कुठे असेल तर ये इकडे. अहो मृगेश आपण कुठे असेल तर यायचं. चला योगेश आणि समाधान आपण पथाच्या भूमिकेत जायचा. सर बाबूदा, बाबूदा अंकुजी गडगे आपण पंचाच्या भूमिकेत जायचा. येस सर, संजय भाऊ आपण जायचं पंचाच्या भूमिकेत. सर मनीष जा आपण. सलामी जोडी दाखल झाली मंदाच्या आतमध्ये. ग्रिबा निहिरा इलेवन या संघाची नरेंद्र माळे आणि त्याच्या साथीने नुपूर बैकर आणि गोलंदाजी मार्गवरती गोलंदाज निलेश मराडे. दोन्ही टीमला विश्व ऑल द बेस्ट. बोथ टीम शो द गुड गेम. सामन्याला सुरुवात. पहिला बॉल राउंड द विकेट. पहिलाच बॉल आणि ऑन साईडला मोठा फटका खेळताचा प्रयत्न फसला. निर्धाव बॉल. डॉटबॉलची समाप्ती होत असताना मुख्य बातम्यावरती तुम्ही पाहताय खरंतर मानकेरी गावचे शाखा प्रमुख भालचंद्रजी राऊत साहेब त्यांचा आज वाढदिवस आहे आणि वाढदिवसाच्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा आमच्या आयोजन कमिटीच्या माध्यमातून. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गुरुदत्त निलेशला तुम्ही पाहताय पहिल्या बरोबरती. खरं तर वेगाचा बोलबाला तुम्हाला पाहायला मिळाला आणि आता इथे वेगाने बीट करत असताना राऊंड द विकेट. बॅटन पाठच्या मधनं हा देखील तेज तर्रार होता. टप्पा पडला भरदा वेगाने बॉल मात्र निघून चाललाय यस्थिर रक्षकाच्या हातामध्ये. डॉट बॉलची समाप्ती होत असताना निलेश मराडे खरं तर अनुभवी गोलंदाज आहेत टीम श्री गणेश मानकिवलीच्या आणि आता वेगाने बीट करतात. चांगला फटका पार मिळतो ऑन साईडला बरोबर गॅप मध्ये खेळत बॉल मात्र भरपूर वेगानं थेट निघून चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. दोन बॉल वरती अभ्यास केला आणि तिसरा बॉल सीमापार. येतोय चौकार. निहिरा इलेवन या संघाचा रिवर्स अटेम्प करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा संपर्क नव्हता. दुधारी तलबड चालवायची होती. नरेंद्र माळी जो संघाचा अष्टपैलू खेळाडू आहे त्याच्याच माध्यमातून हा फटका इथे मात्र रिवर्स खेळायचं होतं नाही जमलं. गुरुनाथ निलेश राऊंड द विकेट खोदून काढण्याचा प्रयत्न. फटका फसलाय आणि इथे जयेश होते. जयेश शेकटेला तुम्ही पाहता एका टप्प्यावरती बॉलने त्याला पॉज दिला. खेळाडूला अडवलं तुम्ही फेक करतील दर्पांना. दोन धाबा पुन्हा एकदा एक पटा गेला. सहा धाबा धाव फलकावरती. ग्रिबा निहिरा इलेवन हा संघ बॅटिंग करतोय. टॉस गमावल्यानंतर टॉस जिंकला टीम जे एम स्पोर्ट्स. विजयजी मराठे जे संघाचे पुरस्कर्ते आहेत. दुसऱ्या बाजूला हर्षदजी बैकर अमोलजी बैकर यांनी पुरस्कृत केलेला हा संघ. बॅटची कडा आहे का पाहावं लागेल.
या मॅच मध्ये लाऊट अपील तर झाली आहे, परंतु दोन पंच इथे शाला मशुरा करतील आणि त्यानंतर एक चांगला निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. फोरंदाज बाद नरेंद्र माळीला परतावे लागेल माघारी. या मॅचची गोल्डन विकेट आता मैदान सोडते फोरंदाज बाद. दरम्यान निरेजी कालीकर यांचाही शुभागमन झाले. नेक्स्ट मॅच आपल्याला खेळायचं आहे याची आपण नोंद घ्या. आपल्या संघ नायकाला आपण कॉल करा, मयूर खाडे ज्यांनी भरपूर चांगली बॅटिंग केली, कारण नेक्स्ट मॅच तुम्हाला खेळायची आहे. षटक क्रमांक दुसरा गोलंदाज सज्ज होतोय गोलंदाजी मार्गवरती. पंकज भोले येतात संघाचा श्रीरामपती ट्रम्प कार्ड देशादर्शक तारणहार खेळाडू आता दाखल झाला. पहिल्या षटकाच्या अंती धावफलक तुम्ही पाहिलं, धावफलकावरती फक्त 6 धावा 1 चौकार 2 धावा तिथे 1 पटल्या. थोडीशी दयनीय परिस्थिती तुम्हाला पाहायला मिळेल टीम ग्रीबा निहेरा 11 या संघाची, परंतु आता कमबॅक करावा लागेल. यावेळेस पहिला बॉल अंपायर सिग्नल व्हाईट बॉल. योगेश माळी सरांना तुम्ही पाहताय पंचाच्या भूमिकेत, खरं तर ऑफिशियल पंच तुम्ही पाहताय नेहमीच शहापूर असेल, कल्याण डोंबिवली भिवंडी विभागमध्ये त्यांचे पंचगिरी तुम्ही पाहता. आज स्वतःच्या गाभासाठी खरं तर चांगला क्रिकेट त्यांनी खेळला आणि आता पंचाच्या भूमिकेत रोहित मराडे आणि त्याच्या साथीनं नुपूर बैकर ही जोडी तुम्हाला पार मिळते. गोरदास पंकज यावेळेला मात्र खरं तर बॅटचा फ्लो भरपूर स्लो फिरला होता, संपर्क नव्हता बॅट अँड बॉलचा. पंकज बोललेला तुम्ही पाहताय जो अनुभवी खेळाडू आहे, समोर तुम्ही पाहता यंगस्टर खेळाडू नुपूर आहे आणि त्याच अनुषंगाने आता गोलंदाजी करत असताना, कारण त्याला माहिती आहे वेगाचं उत्तर वेगाने ते मिळेल, त्याच अनुषंगाने कुठेतरी गतीमध्ये मिश्रण करण्याचा प्रयत्न पंकज करतो. या बळीला देखील तेच थरार गोलंदाजी. पहिला बॉल तुम्ही पाहिला खरं तर लाईन भरकडला, त्यानंतर चेंडूला स्विंग केला आणि आता वेग तुम्हाला पार मिळतोय, भन्नाट वेग तुम्हाला पार मिळतो. दोन बॉल इथे मात्र सलग डॉट फेकलेत आणि चांगली गोलंदाजी करत असताना गोलंदाज पंकज बोले थर्मांच्या क्षेत्रामध्ये करण अंबाला प्रसादला तुम्ही पाहता. या बळीला देखील पुन्हा एकदा इथे मात्र फसवल्या गेल्या, सलग 3 बॉलवरती आता बीट करतो आहे आणि असं म्हटलं जातं खरं तर मोबाईलमध्ये नेटवर्क आणि क्रिकेटमध्ये फुटवर तुम्हाला जरूर या पदा लिहिते नव्हतं, थोडंसं मागे पुढे होऊन जर इथे मात्र फटका कन्वर्ट केला नुपूर्ण तर इथे मात्र नक्कीच धाबा येऊ शकता. ऑन साईडला खेळतलाय चांगला फटका, फटका फसला डीप मध्ये खेळाडू पोहोचलेत परंतु कॅश ड्रॉप. मंथन मोठे होते डीप मध्ये ज्याने झेल सोडलाय, तर एक चांगला खेळाडू आहे, चांगला क्रिकेट नेहमीच खेळतो असतो मंथन मोठे. आज अपेक्षा नव्हती झेल सुटेल परंतु कॅश ड्रॉप झाला, हरकत नाही या क्रिकेट होत असतो. पंकज बोले स्ट्राईक रोटेट झाली बॅटर तुम्ही पाहताय रोहित मराडेकडे, चेंडू आता फेकून झालेत 4. फुलटॉस होता ऑन साईडला खेळताना प्रयत्न, बॅटची कडा घेतली त्यांच्या मागे शर्यत लागली आहे चेंडू आणि क्षेत्रक्षकामध्ये, परंतु देवबलवंत म्हणावा लागेल कारण डीपमध्ये तुम्ही पाहता आउटफील्ड थोडीशी खराब होती, चेंडू अडला आणि चेंडूला तुम फेक करतील. दरम्यान इथे 2 धावा 1 पडल्या गेल्या असं वाटलं होतं, बॉल मात्र भरपूर वेगाने ट्रॅव्हल होईल बाउंड्री लाईनच्या बाहेर, परंतु चेंडूला पॉज दिला डीपमध्ये धावत पडत पोहोचला खेळाडू तुम्ही पाहताय साई मिनमिने याने चेंडूला अडवलंय. 2 धावा 2 धाब्याच्या सात्यानं धावफलक आता 10 आकड्यावर जात असतारा. गोरदास बोले यावेळेस देखील डिफेन्सिव्ह पवित्रा घेतला होता कारण रोहितला माहिती आहे शेवटचा बॉल आहे, स्ट्राईक त्याला स्वतःकडे ठेवायचे या अनुषंगानं तुम्ही पाहताय 1 सिंगल आणि सिंगलच्या साथीनं धावफलक आता पुढे सरकेल. 1/11 11 धाबा धावफलकावरती जोडल्या गेल्या, 18 बॉलचा खेळ अजून शिल्लक आहे, कमीत कमी 30 ते 35 धाबा इथे जमा करावा लागतील कारण समोर तुम्ही पाहता एक ताकदीचा संघ तुम्हाला पाहायला मिळतो आहे. मग बॅटिंग लाईनअप भरपूर खोलवर आहे,
पंकज भोले असेल, मंथन मोठे असेल, त्यानंतर अजय बिराडे असतील, असे चांगले चांगले खेळाडू तुम्हाला मॅचच्या आतमध्ये खेळताना दिसतील. ओमसाई MTC लाईव्ह टेलिकास्ट तुम्ही पाहू शकता. खरं तर क्वालिटी विथ ग्रॅट ही त्यांचं ब्रीद वाक्य आणि त्याच वाक्यावर ते ठाम असताना पूर्ण महाराष्ट्रभर दौरे सुरू आहेत. अक्षयजी मात्रे, सागरजी फराड आणि आमचे DJ गणेश पाटील मांगरूचे, त्यांचे आम्ही आभार व्यक्त करू. अक्षय गडगे यांचं शुभागमन झालं, त्यांचे हार्दिक मनपूर्वक स्वागत. ललित मराठे देखील आले, त्यांचे मनपूर्वक स्वागत. खरं तर निरेश मराठे आमच्या सोबत आहेत, नवीन नवीन नावं ते आम्हाला सुचवतात, तो आम्हाला देखील विचार करावा लागतो, कारण धीरेश तुम्ही स्कोरर आहात. येस, पुन्हा एकदा एसटेनच्या मागे थर्डमॅनला बॉल मात्र ट्रॅव्हल होतोय. दरम्यान धाबा हा चौकार आलाय, 4 धाबाच्या 7 टीमची टोटल धावपलकावरती पुढे सरकेल 15 धाबा. निलेशला तुम्ही पाहताय, निलेश मराठे गोलंदाज मार्गवरती सज्ज होता, पहिल्या बरोबरती त्याच्या चौका ठोकला आणि 4 धाबाच्या 7 धावपलक पुढे सरकत असताना निरेश राउंड द विकेट, अजून एक चांगला फटका ऑन साइडला खेळला, डीप मध्ये पुन्हा आता खेळाडू लॉंगनला, मंथन मोठे होते, चेंडूला अडवला, तुम फेक करते. दरम्यान एक चिकित सिंगल, सिंगलच्या जोरावरती धावफलक 16 आकड्यावरती जात असताना मी आधीच म्हटलं होतं 40 ते 45 पर्यंत पोहोचावं लागेल या मॅच मध्ये, कारण 5 षटकाची मॅच आहे. समोर तुम्ही पाहता चांगले चांगले बॅट्समॅन तुम्हाला पार मिळेल, जयेश शेट्टी सर काही खेळाडू तुम्ही पाहताय, कित्येक वर्ष चांगला क्रिकेट जयेशचा आपण पाहिलाय, परंतु MPLच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा तो खेळताना दिसतोय. संपर्क नव्हता बॅट अँड बॉलचा, धावफलक 16 आकड्यावरती तुम्हाला पार मिळेल. निलेश मराठे अनुभव प्रचंड, अनुभवाची शिदोरी, तर दुसऱ्या बाजूला यंगस्टर खेळाडू तुम्ही पाहताय नुपूर भाईकर आता मध्ये चरपाती खेळत असताना. गुरुदत्त निलेश राउंड विकेट, चांगला फटका आहे ऑन साइडला खेळला मिडविकेटला, एक चिकित सिंगल, सिंगलच्या साथीनं धावफलक पुन्हा एकदा पुढे सरकेल. 17 धाबा आतापर्यंत जोडल्या गेल्या, 17 खतरा आता कोणत्या टीमवरती असेल हे देखील पाहावं लागेल. खरं तर नरेंद्र माळी जो संघाचा हस्तपलू खेळाडू होता तो लवकर बाद झाला, संघटनेने सापडला आणि आतापर्यंत अडचणीतून बाहेर काढावा लागेल. या वेळेला तुम्ही पाहताय रोहित मराठे तो देखील बाद होतोय या मॅचमध्ये, तुम्ही पाहताय क्वाड बिहाइंडच्या स्वरूपात परतावं लागेल माघारी. एसटेनच्या मागे तुम्ही पाहू शकता इस्टिरेशन भरपूर चांगला पार मिळतो आहे, मयूर खामकरला तुम्ही पाहताय ज्याने मात्र चांगलं इस्टिरेशन केलंय, परंतु बाद. नवीन खेळाडू लकी येतात, पहिला बॉल आणि पहिला बॉल फेस करत असताना बॉल लॉंग लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर, ताकदीचा प्रचंड वापर, चेंडू कोरतो हवाय सफर, षटकार. टीम एकविरा 11
दोन्ही टीमची कॅप्टन अपन टॉस साठी यायचं. धावफलक टीमची टोटल धावफलकावरती आतापर्यंत 23 धावा, षटक क्रमांक 3 संपन्न झालाय. खर तर ही स्ट्रॅटर्जी होती, प्रथमेश बैकर सारखा एक चांगला खेळाडू मागे, लकी माळी सारखा एक खेळाडू मागे, परंतु माझा चरपदे नुपूरला धाडलं. यस, आमचे ललित मराठे आपण पाहू शकता, खरं तर भरपूर मेहनत त्यांची तुम्ही पाहता. प्रत्येक खेळाडूला काय कमी पडतंय हे सातत्याने ते पाहत असतरा. जल आहे तो कल आहे हे त्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यांनी आता पाण्याची सोय केली आहे. षटक क्रमांक 14 गोलंदाज जयेश येतोय, जयेश शेकटे. जयेशचा पहिला बॉल आणि जयेशचा भव्य स्वागत बॉल बाउंड्रीच्या बाहेर, षटकार. बेगाचं प्रत्युत्तर वैद्यच्या आतमध्ये आहे, बेगाने दिला असरा. 29 धावा, षटकार आलाय, भव्य स्वागत जयेश शेकटेचं केलं, वेलकम टू द ग्राउंड. 6 धावाच्या साथीने 29 धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या. या बळीला ऑन द टॉस खेळण्याचा प्रयत्न, आपटी देण्याचा प्रयत्न होता, अंपायर सिग्नल व्हाइट बॉल एक्स्ट्राच्या स्वरूपात, एक चिकी सिंगल येथे जोडली जाईल. दबाव आहे, दबाव आहे आता बॅटर वरती, तुम्ही पाहताय गोलंदाजा वरती दबाव आहे, कारण पहिल्या बरोबरती षटकार ढोकला, पहिल्या बरोबरती चौकार षटकार कोणत्याच गोलंदाजाला आवडत नाहीये. आणि सध्याच्या घडीला तुम्ही पाहताय इथे मात्र वेगाचा वापर करता सरा, परंतु लाईन थोडीशी चुकला मी म्हणेन जयेश शेकटे, आणि आता व्हाइट बॉल त्याने फेकला. दीपेशला तुम्ही पाहताय पॉईंटच्या क्षेत्रामध्ये, क्षेत्ररक्षण करत असतरा. अजून एक चांगला फटका, पुन्हा एकदा हा फटका घेतला, ऑन साईडला फटका पोचला आहे, पंकज भोळे तिथे पोहोचला आणि आता एक चांगला झेल स्वीकारला आहे आणि फलंदाज नुपूरला परतावे लागेल माघारी. फलंदाज बाद, अजून एक चांगला फटका, ऑन साईडला घेतला, लॉंग ऑनला बॉल चाललाय, सरळ क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये पंकज भोळे, ज्याच्या नावान हा संघ ओळखला जातो. आणि आता सेलिब्रेशन तुम्ही पाहू शकता, प्रथमेश बैकर पहिल्या बॉलवरती त्याचा वार कुठेतरी फसला आणि आता थेट निघून जाईल खेळाडू पक्षामध्ये. परंतु बाद, एकोणतीस धावा धावफलकावरती, 30 धावा धावफलकावरती जोडल्या गेल्या मापे असावी. आणि आता प्रथमेश देखील मैदान सोडतो आहे, अशा अपेक्षा होत्या प्रथमेशकडून, परंतु आता तो बाद झालाय. नवीन खेळाडू मैदानाच्या आतमध्ये ओम,
या बनला देखील बॅटची कडा आणि आता अजून एक फरदा बाद होतो. विकेट अट्रिक संपादित केली जय शेकटेने आणि आता या स्पर्धेतील पहिली विकेट अट्रिक जय शेकटेच्या नामावरती. तीन विकेट्स इथे मात्र संपादित केले गोंदा जयेशनं, परंतु या मॅचमध्ये सर्वांच्या नजरा तुम्हाला पार मिळतील. खूप चांगला झेल स्वीकारला पंकज भोलेनं, भरपूर चांगली गोंदाजी केली जयेशनं, परंतु ज्या खेळाडूवरती नजरा लागल्यात सर्व प्रेक्षकांच्या, तो खेळाडू तुम्ही पाहता फाईन लेगला करण अंबाला काय क्षेत्ररक्षण करतोय. नवीन खेळाडू मध्ये चर्चमध्ये गोविंद जात आहेत. गोविंदा स्टॅकिंग इन भरती, गोपणी सारखी बॅट फेरवली होती, हेलिकॉप्टर इथे उडवायचं होतं नाही जमलं, बॅट चिकडा घेतली, बॉल एस्टेनच्या मागेचा ट्रबल होतो आहे. धावफलक पूर्णपणे आता स्थिर आपला 30 भरती आणि आता चेंडू शिल्लक असेल फक्त एक बंटू गो. यावेळी लाईन चेक करावे लागेल. व्हाईट बॉल एक्स्ट्राच्या स्वरूपात एक सिंगल येथे मिळते. धावफलक पुढे सरकेल 31 धावा. शिबट गुड करेल का बॅटर गोविंदा. दुसऱ्या बाजूला स्ट्राईक हवी आहे लकी माळीला. यावेळी देखील नेस्टांच्या मागे बॉल चालला आहे. अखेर बाउंड्री लाईनच्या बाहेर शिबट गुड केले गोविंदाने त्याच्या बॅटमधून हा चौकार आलाय आणि धावफलक 35 धावा. चला दोन्ही टीमचे कॅप्टन आपण टॉस साठी या. यश वॉरियर्स विपक्ष इक्विरा 11, विनर विपक्ष विनर. मॅच ऍडजस्टमेंट आहे कारण लुजर विपक्ष लुजर आपण खेळणार होतो, परंतु काही खेळाडू कामानिमित्त दाखल झाले त्यामुळे आपण विनर विनर ही मॅच खेळतो आहे. षटक क्रमांक 5 गोंदाज अजय येतात बिराडे गोंदाज मार्क वरती 35 धावा. धावफलकावरती जोडल्या गेला सर लगेच खेळायला सुरुवात करा. बॉल बॅकडाऊन करण्याचा प्रयत्न होता. अजय बिराडे आलेत गोंदाजी मार्क वरती. पहिला बॉल त्याने डॉट फेकला. फिरकीचं आक्रमण तुम्हाला पार मिळेल. पहिला बॉल डॉट, नो बॉल. येस कॅच देखील ड्रॉप झाले
आज म्हणतात ना मुठीला तुम्ही पाहताय, खरं तर क्षेत्रक्षण करत असताना जवळजवळ 2 ते 3 कॅच त्याने ड्रॉप केलेत. या स्प्रीडचा चेंडू असेल. चला हेमंत आपण यायचंय व्यासपीठाकडे. म्हणतात मुठीला चॉकलेट दिलाय की काय, कारण 3 कॅच त्याने ड्रॉप केलेत. या वेळेस देखील पुन्हा एकदा अंपायर सिग्नल नो बॉल आणि त्यावरती बॉल चाललाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. मोमेंटम शिफ्ट होईल का हे देखील पाहावं लागेल, परंतु बॉलर इथे बाद झालाय कारण 2 बीमर त्याने फेकलेत. आणि आता तुम्ही पाहता हा सामना इथून टर्न होत असताना बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर. या 5 धाबा आम आदमी हात पंजा के साथ आणि धावफलक जाऊन पोहोचलोय आतापर्यंत 43. एक बॉल शिल्लक आहे, एक बॉल झालाय, 5 बॉल शिल्लक आहे. नवीन गोलंदाज दीपेश येतात गोलंदाज मार्क वरती. फ्रीट कंटिन्यू आहे. पहिला बॉल अंपायर सिग्नल नो बॉल पुन्हा एकदा आणि बॉल थेट निघून चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकार. चला पंच हा बॉल नो आहे का? एक मिनिट थांबायचं बघत. बघा स्ट्राईक चेंज झाली नाहीये त्यामुळे नो बॉल असणार आहे पंचाने सांगितलंय. प्लेयर डिलिव्हरी पंकज प्लेयर डिलिव्हरी. षटकार आले. 6 धाबाच्या साथीने धावफलक 49 धाबा. पुढचा बॉल दीपेश मराडे. अजून एक चांगला फटका फेकून दिलाय ऑन साइडला. मिड विकेटला बॉल चालला बारशी वार्तालाप करत असताना बाउंड्री लाईनच्या बाहेर. षटकार. वातावरण टीम ग्रीबा निहिरा 11 के खेमे में, कारण हा षटकार आलाय. 2 षटकार आपण पाहतोय लकीच्या बॅटमधून. लकी माळीला तुम्ही पाहता आता लकी ठरत असताना टीम ग्रीबा निहिरा 11 संघासाठी. 6 चेंडू मध्ये 25 धावांवरती बॅटिंग करतो लकी माळी. आणि त्याचा खेळ जर आवडला असेल तर टाळा बायला हरकत नाहीये. संघ अडचणीत सापडला होता तिथे मात्र खंबीरपणाने उभा राहिलाय आणि का बॅटिंग करतोय. धावफलक प्रचंड वेगाने पुढे सरकेल. येस आजचे बड्डे बॉय मानकेली गावचे शाखा प्रमुख
भालचंद्र राऊत साहेबांचा आता एटीएम ऑन झालंय आणि त्यांच्याकडनं 500 रुपयाचा कॅश प्राईज लकी माळीला आता देण्यात येईल. अजून एक चांगला फटका मिडविकेटला, गेंद आई स्लॉट में उसे फार किया पार्किंग प्लॉट पे, बॉल बाउंड्री लाइन च्या बाहेर आणि आता लकी माळी सांगतो आहे जब तक तोडूंगा नाही तब तक छोडूंगा नाही. षटकार दोन बॉलचा खेळ आता शिल्लक घ्या या बॅचमध्ये. का बॅटिंग करतोय लकी माळीला तुम्ही पाहता त्याच्या बॅटमधून हे धमाके तुम्हाला पाहायला मिळतील. धावफलक आतापर्यंत टीमची टोटल धावसंख्या 61, 61 धाबा धावफलकावरती जोडल्या गेल्या. शेजारी आता वाढलेत दोन्ही बाजूला तुम्ही पाहता. या वेळेला यस अंपायर सिग्नल बाईट बॉल एक्स्ट्राच्या स्वरूपात एक धाब इथे देखील जोडली जाती आहे. टीमची टोटल धावसंख्या पुढे सरकेल आतापर्यंत 62. मंथन मोठे आहेत खरं तर तुम्ही पाहू शकता पुढे, परंतु मंथन संध्याकाळी रिक्षावरती देखील जायचा याची आपण नोंद घ्या कारण बॅट भरपूर जोराने फिरते. हा ट्रॅकर अजून एक बॉल चाललाय बेडविकेटला बाउंड्री लाईनच्या बाहेर षटकार. दीपेश मराठेला तुम्ही पाहताय खरं तर मैदानामध्ये गोलंदाजी त्याने स्वीकारली आणि आता त्याच्या अगेन्स्ट हल्ला बोल चढमलाय कारण मैदानावरती तुम्ही पाहताय लकी माळी आज मात्र थांबायचा नाप घेत नाही आहे. त्याच्या बॅटमधून अजून एक धमाका षटकार आलाय आणि धावफलक तुम्ही पाहताय 67 धावसंख्या धावफलकावरती 68. यस पापी असावी क्षमा असावी टफ फाईट मॅच आहे. धावसंख्या इकडे तिकडे झाली तर डायरेक्ट इथे नक्कीच खेळाडू कक्षातून गोलंदाज पुढे सरकतोय. या वेळेला तुम्ही पाहताय पुन्हा एकदा बॉलला मात्र भिरकावून दिलाय. बॉल चालाय फाईन लेगला बाउंड्रीच्या बाहेर आणि इथे तुम्ही पाहताय 5 षटकाच्या अंती तब्बल धावसंख्या धावफलकावरती 72 72 धाबा 71 धाबा खरं तर 70 धाबा पहिल्या मॅच मध्ये बनल्या होत्या तो हायेस्ट स्कोर होता परंतु आता या 72 धाबा इथे बनल्या गेल्या आणि 73 धाबाचं लक्ष या मॅच मध्ये तब्बल 11 चेंडू आणि 47 धाबांवरती खेळलाय. लकी माळीसाठी एकदा जोर अटाळ्या. तर धावांचं लक्ष या मॅच मध्ये पुन्हा एकदा सामना सुरुवात होईल. मायक्रोफोन वरती जोडले जातील आमचे साथी समालोचक प्रियुजी बाबरे सर, धन्यवाद.
थँक्यू थँक्यू सो मच राहुल चव्हाण सर, थँक्यू. पुढच्या सामन्याचा टॉस एकवीरा इलेव्हन वर्सेस यश वॉरियर्स. आम्ही दोन्ही टीमच्या कॅप्टनला विनंती करतो टॉससाठी. या चार ओव्हरमध्ये जवळपास 37 होत्या आणि अंतिम ओव्हरमध्ये जणू काय नो बॉलचा पाऊस पडला. लास्ट ओव्हरमध्ये आलं टोटल 35 आणि जिंकण्यासाठी आता टार्गेट इथून ठेवण्यात आलेलं आहे तब्बल 73 या धावा संख्येचं. सन्माननीय विलास बैकर साहेबांच्या पवित्र शुभासे आपण करूया टॉस. टार्गेट 73 धाव संख्येचं मोठं टार्गेट. मानकिवली प्रीमियर लीग आणि मानकिवली टीमचा ठाण्या भाग आता मैदानाच्या आतमध्ये आहे. पंकज बोळे जी बॅटिंग डोंबिवलीमध्ये जाऊन खेळली होती पंकज बोळेनं ती त्याला आठवावी लागणार आहे. पंकज आणि मंथन ही आघाडीची जोडी. चार ओव्हरमध्ये होता 37 अंतिम ओव्हरमध्ये खेचला 35 टोटल 73 धाव संख्येचा टार्गेट ठेवण्यात आलेला. चला गाई करा प्लीज. रोहित बॉलिंग मार्कवर 30 बॉल आणि विजया स्थळे 73 धाव संख्येचा टार्गेट. पहिला चेंडू टाकण्यासाठी बॉलर रोहित तयार. चला चला प्लीज स्टार्ट करा मॅचला. गोलंदाज तयार. पहिलाच बॉल सेन्सिबली पुश केला. अपनी झलक दुनिया से अलग जब तक तोडेंगे नहीं तब तक छोडेंगे नहीं. पंकज बोळेने केली सुरुवात. पहिल्या बॉलवर पहिला चौकार. चौकार आला पहिल्याच बॉलवरती मोठं टार्गेट. अडवा बाटनं फक्त दिशा दाखवण्याचा प्रयत्न केला होता. फ्रंट फूट बाहेर काढला स्ट्रेच केलं बॉडीला त्यानंतर फाईन लेगच्या दिशेने खेळायचं होतं. डॉट बॉल वेग दाखवला या चेंडूवरती. ओव्हर नंबर 1 बॉलिंग करत असताना रोहितच्या वतीनं 4 धावा 2 बॉलमध्ये पंकज बोळे स्ट्राइकिंग एंडला. मंथन नॉन स्ट्राइकिंग एंडवर. हाफ ट्रॅकर फक्त दिशा दाखवली शॉर्ट ऑफ गुड लेंथवरून अपरकटचा फटका बॅकवर्ड थर्ड मॅनला बॉल निघाला. दोन दोन खेळाडू प्रयत्न करतात आणि अखेर चेंडू आडवना मागे ते यशस्वी ठरलेत. 2 धावा या बॉलवरती मिळतात. संघाची धाव संख्या ही जाऊन पोचलेली ते 6 3 बॉलच्या समाप्तीनंतर. त्र्याहत्तर धावा संख्येचं मोठं टार्गेट आणि 3 बॉलमध्ये 6 धावा धावपटलावरती मोठं टार्गेट. 30 मध्ये 73 पहिल्या 17 जर 72 बनू शकतात तर 30 बॉलमध्ये दुसऱ्या 17 देखील 73 बनू शकतात. फुल टॉस या चेंडूंना थारा नाही आहे. पंकज बोळेचा फटका डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगला पार्लल स्ट्रोक पार्लल षटकार.
सोमश टीमची धावत संख्या 6 मदतीनं 12 या धावत संख्येवरती. पहिलं षटक आक्रमण धाव पुस्तकावरती टीमची धावत संख्या 4 चेंडूंच्या समाप्तीनंतर 12. शॉर्ट ऑफ गुड लेंथ वरची कडा बॅकवर्ड थर्ड मॅनला निघाला. दोन दोन खेळाडू चेस सुरू आहे. लॉंग चेस आहे. दुसऱ्या रनचा प्रयत्न दोन्ही बॅटर्सनं वळवला. दोन धावा चांगले प्रयत्न. दोनच्या मदतीने संघाची धावत संख्या जाऊन पोचलेली आहे ती 14 वरती. शेवटच्या बॉलचा खेळ आता बाकी राहणार आहे ओव्हर नंबर 1 मध्ये. पहिल्या सत्रामध्ये ज्या अंतिम ओव्हरमध्ये धावाला धावत संख्येचा पाऊस पडला षटकार चौकारांची भाषा अंतिम बॉलवरती अंतिम ओव्हरमध्ये बोलली. आता तिथून काउंटर अटॅक करावं लागेल, सर्जिकल स्ट्राईक करावं लागेल इथून पंकज भोळे यांना. धावत संख्या 14-5 बॉलमध्ये अंतिम चेंडू खोलत होता. चेंडू मिड ऑनला पहिल्या साठेमध्ये गॅदर केला होता. पहिली सिंगल वेगानं पूर्ण होते. टीमची धावत संख्या पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर जाऊन पोचलेली आहे बिनगडीबात 15 या धावत संख्येवर. पुढच्या मॅचचा टॉस संपन्न झालेला. एकविरा इलेव्हन संघानं टॉस जिंकलेला. काय डिसिजन आहे कॅप्टन? फिल्डिंग घेतलेली आहे. चला फिल्डिंगला पसंती दिलेली एकविरा इलेव्हन या संघानं. पहिल्या सामन्यामध्ये त्यांना 71 चेस डाऊन केल्या. पाहुयात आता 74 मोठं टार्गेट चेस करायचं पंकज भोळे अँड कंपनीला. जेम स्पोर्ट्स या संघाची चांगली बांधणी खऱ्या अर्थानं. 4 ओव्हरमध्ये आपण पाहिलं सुरेख गोलंदाजी चालू होते आणि चांगली व्यवस्थापनाची भूमिका राहुल चव्हाण सर यांना केलेली आहे. जबरदस्त आवाज मॅन फ्रॉम मानकिवली बदलापूर. आपल्या आवाजाच्या जोरावरती अखंड महाराष्ट्रामध्ये आपलं नाव. आणि कालच आपण पाहिलं पहिल्याच दिवसामध्ये स्वर्गीय जगन्नाथ पिसेकर ट्रॉफी यानं होस्ट केली पहिल्या दिवसामध्ये. आज गावाला प्राधान्य देत असताना गावाची स्पर्धा करण्यासाठी ते उपस्थित झालेले आहेत. विशेष कौतुक आपण करूयात राहुल चव्हाण यांचं. आणि त्यानं चांगला संघ बांधलेला. जेम स्पोर्ट्स या संघाचं मेंटोरपद ते भूषवतात. चांगली व्यवस्थापनाची भूमिका त्यांनी केलेली आहे. चांगली गोलंदाजीचा अटॅक आहे परंतु अंतिम ओव्हरमध्ये थोडासा मार खाल्ला. पाहुयात आता 73 टार्गेट चेस करायचं. पहिल्याच ओव्हरमध्ये बनला धावा 15. सेकंड ओव्हरला सुरुवात आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये बॉलिंग मार्कवरती आलेत प्रथमेश. 24 बॉलमध्ये 58 टार्गेट. पहिला चेंडू पंकज भोळेचा. पहिली सिंगल वेगानं पूर्ण. एकच रन या बॉलवरती मिळते. संघाची धावत संख्या जाऊन पोचली ती 16 वरती. विजयासाठी 57 आणखीन बनवायचे आहेत उर्वरित 23 चेंडूंमध्ये. 23 बॉल 57. मंथन आता स्ट्राइकिंग एंडला. पहिला चेंडू मंथनसाठी. चांगला चेंडू परफ्यूम डिलिव्हरी होती. अगदी चेहऱ्याच्या समोरून चाटून जाणारा हा चेंडू होता. डॉट बॉल. गोलंदाज सय्यार प्रथमेश खोलवा टापाचा चेंडू वी मध्ये गेलेत. मिडॉनला मिस्टेक. चुकीला नाहीये माफी. पॉवर प्लेच्या ओव्हर मध्ये पॉवर पॅक फाटका मंथनचा चौकार. ऍक्शन रिप्ले मध्ये आपण पाहतात की मिड ऑफला खेळाडू होत आहे. पाहुत कशा प्रकारचा चेंडू प्रथमेशनं टाकलेला. ऍक्शन रिप्ले मध्ये तुम्ही पाहतात सरळ हातानं चेंडूला डिलिव्हर केलं. यॉर्कर टाकण्याचा प्रयत्न. लोअर फुल टॉस
मिड ऑफला मिस्टेक आणि त्यानंतर लॉंग ऑफला चौकार. रन येणं गरजेचं आहे आणि त्याच रन इथून येत असताना जेम्स स्पोर्ट्स या संघासाठी चौकाराच्या मदतीने संघाची धावसंख्या 20-21 आवश्यकता. लिव्ह केला बॉल पाठीमागे वेल लेफ्ट, पंचांच्या इशाऱ्याची वाट आपण पाहूयात. व्हाईट बॉल आणि प्लस 4 हाय फाईव्ह पास जावा या बॉलवरती. बोनसच्या स्वरूपामध्ये मिळत असताना टीमची टोटल बिनबाद 25. किपर आणि बरोबर फ्लॅश स्लिप मध्ये जी जागा होते आधी सुरुवातीला प्रथमेश रिटर्न क्रिशा देखील बाहेर बाउन्स झाला चेंडू. त्यानंतर विकेट किपर कडून मिस्टेक, फ्लॅश स्लिपला खेळाडू होते तर दोघांना चिरत भेदत बॉल बाउंड्रीच्या बाहेर. महत्वपूर्ण पास जावा 25. शफल झालेत मंथन, फुल टॉस होता, मिड ऑफला बीट करत लॉंग ऑफ मध्ये बॉल, मोठा चेस आहे. आणखीन एक विध्वंसक चौकार पहिल्या ओव्हर मध्ये पंकज भोळेला आपण पाहिलं. आता मंथनची आक्रमक बॅटिंग आपण पाहतात. 29 बिनबाद. सो मच. प्रत्येक बॉलचा ॲक्शन रिप्ले, इन्स्टंट रिप्ले तुम्ही पाहतात. हा मंथनचा चौकार प्रथमेशच्या विरोधामध्ये. ओ प्रॉपर यॉर्कर, टू क्रशिंग यॉर्कर, डॉट बॉल हा प्रथमेशचा उल्लेखनीय चेंडू ज्यासाठी प्रथमेश ओळख आहे तसा चेंडू इथून प्रथमेशनं पहा ॲक्शन रिप्लेमध्ये प्रॉपर यॉर्कर स्टान्सला लवकर रेड केलं, सहजतेनं रिलीज केला होता चेंडू. प्रॉपर टू क्रशिंग यॉर्कर. टीमची धावत संख्या स्थिरावली 29 वरती. अंतिम चेंडू आता बाकी या ओव्हर मधला. रिक्वायर्ड रन रेट आता 13.89 वरती जाऊन पोहोचलेला. बोलो तयार. खोदून काढलाय मंथनचा लाजवाब फटका, आवेच्या लाठांवरती स्वार ओन बॉल निघाला बाउंड्रीच्या बाहेर. बिगिट सिक्सर. म्हटलं जातं घायल शेर की सासे उससे उसके दहाड से भी ज्यादा तेज होती है और किस्मत भी बहादुरों का साथ देती है. 73 मोठं टार्गेट प्रेडिक्शनला सुरुवात झाली की एक विकेट गेल्याच्या नंतर डाव कोसलेल किंवा 73 मोठं टार्गेट रन मारण्याच्या प्रयत्नामध्ये लवकर बाद होतील खेळाडू, परंतु तसं काहीच घडलेलं नाही आहे. त्याच्या उलट एक कामगिरी आपण पाहता. स्क्रीनवरती तुम्ही ग्राफ पाहतात, ग्रीवा निहिरा 11 आणि जेम्स स्पोर्ट्स. जेम्स स्पोर्ट्स ब्ल्यू चार्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पहिल्या ओव्हरमध्ये सुरुवात थोडीशी स्लो झाली, सेकंड ओव्हरमध्ये सुरुवात स्लो झाली ग्रीवा निहिरा 11 या संघाची. त्यानंतर अंतिम ओव्हरमध्ये मोठी बिल्डिंग 35 धावसंख्येची त्यांनी उभारली आणि तसंच कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवत जेम्स स्पोर्ट्सनं पहिल्या ओव्हरमध्ये 15 आणि दुसऱ्या ओव्हरमध्ये जवळपास 20 जवळपास धावा वसूल केलेल्या आहेत. दोन ओव्हरमध्ये संघाची धावसंख्या 35, बॉल आता उर्वरित बाकी राहिलेत 18 आणि 18 चेंडूंमध्ये 38 धावसंख्येची इथून उर्वरित गरज. रिक्वायर्ड रन रेट आता जाऊन पोहोचलेला आहे 12.67 वरती. रोहित वरती आक्रमण, आडवा बॅटना कडवा प्रहार, बॉल वरती हा पंकज भोळेचा वार, बॉल सीमा पार, भव्य षटकार. साठी हा चेंडू स्टँड अँड डिलिव्हर्ड आधीच तयार होते. फ्रंट फूट जो समोर होता त्याला बाजूला काढला, जागा बनवली आणि या षटका. वन मोर बिगिच फटका हवेत, मिस टायमिंग स्ट्रोक, लॉंग ऑनला झेलची शक्यता. मॅचची प्राइज विकेट मैदानाच्या बाहेर. सरसेनापती पंकज भोळे बाद.
नऊ बॉलमध्ये 22 बनवल्या पंकज भोळे यानं. ॲक्शन रिप्लेमध्ये पाहूयात, मिस टायमिंग स्ट्रोक होता, पा शरीरापासून दूर ठेवला, बादशाह अगदी खालच्या बाजूला लागला, जेवढी लांबी अपेक्षित होती तेवढी लांबी गाठलेली नाही आहेत, आणि लॉंगॉनला सुंदर झेल त्या ठिकाणी पकडण्यात आला प्रथमेश, जबरदस्त झेल प्रथमेशच्या वतीनं. फलंदाज बाद नवीन बॅटर आता मैदानाच्या आतमध्ये निलेश. सन्माननीय बालचंद्रजय राऊत साहेबांच्या वतीनं पारितोषिक, निलेश मैदानाच्या आतमध्ये आलेत आणि त्याने जर सलग 3 षटकार ठोकले तर त्यांच्यासाठी तब्बल 1000 रनचं पारितोषिक. डिफेन्स करण्याचा प्रयत्न, डॉट बॉल, आता मंथनवरती प्रेशर वाढेल कारण तो नॉन स्ट्राइकिंग एंडवरती चांगली बॅटिंग करतोय. त्याचा साथीदार पंकज भोळेनं मॅच मैदान सोडल्याच्या नंतर त्याच्यावरती प्रेशर बिल्ड होत असताना पहा ॲक्शन रिप्लेमध्ये आपण पाहिलं बॅकफूटला जाऊन डिफेन्स करण्याचा प्रयत्न झाला, डॉट बॉलला कमबॅक, रोहितचं एक महत्त्वपूर्ण विकेट, 41ला एक इक्वेशनचा विचार केला, 15 मध्ये 32 फक्त डिफन्स केला, शॉर्ट थर्डमॅन मधून बॅकवर्ड थर्डमॅन बाउंड्री लाईनच्या बाहेर आला, हा संघर्षाचा चौकार. जणू काय ॲक्शन रिप्ले होता मागच्या चेंडूचा, बॅकफूटला जाऊन मागच्या चेंडूवरती डॉट झाले होते परंतु यावेळेस प्रॉपर कनेक्ट केलं, शॉर्ट थर्डमॅनमध्ये जवळपास खेळाडू नव्हता. पण ॲक्शन रिप्लेमध्ये बॅकफूटला झाले, भरपूर शफल झाले, भरपूर लेट खेळले आणि हा लेट कटचा चौकार, चौकाराच्या मदतीने 45. राऊंड द स्टंप्स लॉफ करण्याचा प्रयत्न, आणखीन एकदा बॉल, संघर्षमय योद्धे मैदानाच्या आतमध्ये लढत असताना फाईन लेगला अजून एक दिमागदार चौकार. पुल करण्याचा प्रयत्न, व्यवस्थित कनेक्शन नव्हतं परंतु 4 धावा या बॉलवरती मिळाल्यात, बॅकफूटला गेले, पुल करायचं होतं, व्यवस्थित कनेक्शन नाही परंतु शॉर्ट फाईन लेगला बीट करण्यामध्ये यशस्वी ठरलेले. संघाची धाव संख्या 49, 13 चेंडूंचा खेळ बाकी आहे, 13 मध्ये 24 आवश्यकता, 13 बॉल आणि विजयासाठी 24. पहिली मॅच जिथे एक्विरा 11 संघाला 71 चेस करायच्या होत्या, पहिल्याच मॅचमध्ये असं वाटलं की ते भरपूर धावा आल्यात परंतु त्याचं पलट उत्तर आपण पाहिलं, धावा बनवल्या ते देखील चेंडू राखून एक्विरा 11 संघानं. विजयासाठी आता इक्वेशन 13 चेंडूंमध्ये 24 बाकी राहिलं, बॉल तयार होतात, रोहित अंतिम चेंडू, शेवटचा बॉल लॉफ करण्याचा प्रयत्न, समोर कळलं व्ही मध्ये लॉंगॉनला पहिली सिंगल वेगाने कम्प्लीट केली, 2 धावा या बॉलवरती मिळतात आणि 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावत संख्या जाऊन पोहोचलेली 151 वरती. विजयासाठी 12 चेंडूंचा खेळ बाकी आणि 12 चेंडूंमध्ये 22 धावेंची आवश्यकता. या पाहूयात आपण हा ग्राफ वॉर्म चॅट जिथे ग्रीवा निहिरा 11 हा संघ सुरुवातीला स्लो स्टार्ट केले परंतु शेवटच्या ओव्हरमध्ये गरुड झेप घेतली आणि त्यानंतर जेम स्पोर्ट्स जेव्हा त्यांना आस्किंग रनरेट होतात त्याच्या पॅरलल ते धावत असताना त्यांची प्रगतीची जी इमारत आहे, प्रगतीचा जो ग्राफ आहे तो उत्तर उत्तर प्रगती करणारा राहिलेला आहे. 3 ओव्हरमध्ये आणि त्या धावफळक जाऊन पोहोचलेले ते 51 वरती, 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे आणि 12 चेंडूंमध्ये 22 गरज आहे. प्लीज थोडं फास्ट खेळा, लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करा, जोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे तोपर्यंत जाऊयात आपल्या लाडक्या डीजे मास्टरकडे. ओव्हर टू यू डीजे.
पाहतात आपण स्क्रीनवरती ब्लॉसम्स फ्लावर कुठल्याही प्रेक्षकांच्या कुठल्याही प्रेक्षकांना प्रेमात पाडणारे पुढं तुम्ही पाहतात. एंट्री गेटवरतीच पाहुण्यांचं भव्य स्वागत करण्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. हे फ्लावर्स आपण पाहतात प्रॉपर सेटअप इथे मानकिवली प्रीमियर लीगच्या वतीनं प्रत्येक प्रेक्षकाला मनमोहक आनंद घेण्यात यावा त्यासाठी सुरुवातीलाच आपण फ्लॉवर्स पाहिले. आता 12 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 12 चेंडूंमध्ये आता 22 गरज जय आलेत बॉलिंग मार्कवरती ओव्हर नंबर 4 चौथं षटक 12-22 बॉलिंग मार्कवरती जय महत्वपूर्ण षटक. पहिलाच बॉल खेचून घेण्याचा प्रयत्न चला मेन पंच आपला डिसिजन काय फलंदाज बात मंथन महत्वपूर्ण विकेट 12-22 करायचे होते. पाहुत ऍक्शन रिप्ले या चेंडूचा इंटरेस्टिंग राहील. या चेंडूवरती ऍक्शन रिप्ले पाहणं. जयचा हा बॉल एस साठी पंचांकडे लाऊड अपील करण्यात आलेली आहे. यस पंचांचा निर्णय अंतिम निर्णय राहील. पाहुत झूम लेवलमध्ये आपण स्ट्रेट इन करून हा पा झुमिंग ऍक्शन एज लागल्याच्या नंतर विकेट किपरकडे कदाचित मंथन नाराज असेल पंचांच्या निर्णयापासून. पा किती क्लोज व्ह्यूनं एम टी सी लाईव्ह इव्हेंट शो करत असताना प्रॉपर कॅमेरा वर्क एजसाठी ही अपील. आणि झूम ॲक्शनमध्ये आपण पाहतात फ्रेम आपण प्रॉपर झूम केली आणि त्याच्यानंतर बाटम बॉलला अगदी जवळून आपण पाहिलं. महत्वपूर्ण विकेट 11 आता 22 आवश्यकता. नवीन फलंदाज आता मैदानाच्या आतमध्ये दीपेश जात आहेत मंथन बाद झालेत. 11-22 51 आत्तापर्यंत बनवलं. जर 11-22 झालं नाही तर 51 धावसंख्येचं महत्त्व शून्य राहणार आहे. 11-22 आवश्यकता. नवीन बॅटर दीपेश जयचं कमबॅक पहिल्या बॉलवरती त्याला विकेट महत्त्वपूर्ण. कोलवा टप्प्याचा चेंडू क्लीन बोल्ड you may serve a definitely at least one more wicket down batter out धन्यवाद. नवीन फलंदाज आता साईनाथ मैदानाच्या आतमध्ये. ॲक्शन रिप्लेमध्ये आपण पाहिलं भरपूर लेट खेळलं आहे. कदाचित हा चेंडू लेग स्टंपवरती होता तो राळक्या त्यानं टर्न केला असता लेग साईडला तर सहजतेनं रन मिळाली असती. परंतु आधीच कदाचित इरादा बनवला असावा. प्री माइंडेड फटका खेळण्याचा प्रयत्नामध्ये फलंदाज बाद झालेत. नवीन बॅटर आता साईनाथ. उर्वरित आता बॉल राहिले 10-10 चेंडूंमध्ये विजयासाठी 22 आवश्यकता. महत्त्वपूर्ण विकेट मंथनची. त्यानंतर आता साईनाथ मैदानाच्या आतमध्ये उतरला. 10 खेळ बाकी आहे आणि 10 विजयासाठी उर्वरित 22 धावांची गरज. 10-22 चांगला चेंडू कमी गतीनं टाकला. समोर पिचिंग केला होता. विकेट अटिक चंबड्यावरती होता. आणखीन एक डॉट बॉल इथून आला. सलगचे 3 डॉट बॉल त्यामध्ये 2 विकेट महत्त्वपूर्ण षटक जयच्या हातामध्ये. प्रत्येक बॉलवरती रन येणं गरजेचं. जिथे 3 ओव्हरमध्ये 51 बनवल्या तिथे आता 12-22 गरज असताना सलग 3 बॉल डॉट 9-22. आणखीन एक चांगला बॉल शरीरापासून थोडासा दूर ठेवला. 1 डॉट बॉल. आता 8 खेळ बाकी राहिलेला. 8 विजयासाठी 22 धावांची आवश्यकता. टप्प पडल्याच्या नंतर बराचसं वळण घेतला चेंडून. लेग स्टंपवरती पिचिंग झाला. त्यानंतर जवळपास वाईड लाईनच्या इथून बॉल आला आणि चांगला डिसिजन पंचांच्या वतीनं. सफल झालेत. फुलटॉस होता. व्यवस्थित फायदा उचलू शकले नाही. स्क्वेअर ऑफ द विकेट कळलं. बॅकवर्ड स्क्वेअर लेगला फिल्डर पोहोचत आणि फक्त सिंगल या बॉलवरती मिळते.
एकच्या मदतीने संघाची धावसंख्या पुढे जाऊन पोहोचलेली ते 52 वरती विजयासाठी आता 7 बॉलचा खेळ बाकी राहिला. 7 बॉलमध्ये 21 धावींची आवश्यकता. पहिलं षटक आपण पाहिलं, जयीनं आपल्या संघासाठी आता ओव्हर नंबर 4 5 चेंडू त्याने टाकले, 1 रन देऊन 2 महत्वाचे गडी त्यानं बाद केलेले आहेत. उर्वरित 7 बॉल 7 बॉलमध्ये 21. चौथं षटक निर्णायक षटक, बंतनचे विकेट गेल्याच्या नंतर संघ जे एम स्पोर्ट्सचा अडचणीमध्ये आलेला. 7 मध्ये 21 आवश्यकता. समोर खेळलेत 20 लॉंग ऑफला खेळाडू, फक्त 1 रन या बॉलवरती मिळते. आता संघाची धावसंख्या जाऊन पोहोचलेली आहे 4 ओव्हरच्या समाप्तीनंतर 53 वरती. उर्वरित 6 चेंडूंचा खेळ बाकी राहिला आहे. 6 चेंडूंमध्ये 20 धावेंची गरज आहे. 20 करायच्यात उर्वरित 6 चेंडूंमध्ये. चला लगेचच फिल्डिंग खोला, लगेचच फिल्डिंग लावून घ्या. 6 मध्ये 20. नुपूर उर्वरित 6 चेंडू विजयासाठी 20. 12 मध्ये 22 होते, आता 6 मध्ये 20 आवश्यकता. सामना गमवत चाललेला आहे. आता शेवटच्या टप्प्यामध्ये पंकज भोळेची विकेट, त्यानंतर मंथनची विकेट हीच कुठेतरी फायदेशीर ठरलेली आहे. 6 बॉलचा आता खेळ बाकी आहे. 6 चेंडूंमध्ये 20 धावेंची आवश्यकता. नुपूर बॉलिंग मार्कवरती ओव्हर नंबर 5 स्ट्राइकिंग एंडला. निलेश स्ट्राइकिंग एंडवरती 6 मध्ये 20. पहिलाच बॉल वेगवान विकेट कीपरकडे बॉल चालला, निर्धाव चेंडूची झाली आहे सुरुवात. 5 मध्ये 20. अच्छे रिप्ले राऊंड द स्टम्स, प्रॉपर रिलीज केला चेंडू. बॉटम झेल होती खऱ्या अर्थाने, एज लागली होती, कॅच ड्रॉप झाली, परंतु कदाचित काही फरक पडत नाही आहे. 5 मध्ये 20. अटॅक करण्याचा प्रयत्न, आडवा पाटणा खेळलेत, नो बॉल पंचांना कॉल केला आणि फाईन लेगला निघाला. बॉल सीमा पार, मॅच मध्ये ट्विस्ट, मॅच मध्ये पुनरागमन करण्याचा प्रयत्न इथून केला जाईल. नो बॉल पंचांना कॉल केलाय आणि धावा इथून 4 मिळाल्यात, टोटल 5.
चौकार आलाय. फ्री हिटचा बॉल, नो बॉल पंचानं घोषित केला आणि पास झावा या बॉलवर. फ्री हिट लीव केलाय बॉल एस टी रक्षकाकडे, वाईड बॉल, एक्स्ट्रा रन मिळतीय संघाची धावसंख्या 59 वरती. 6 मध्ये 20 करायच्या होत्या, पहिला बॉल डॉट आला होता, 5 मध्ये 20 होत्या. नो बॉलला चौकार आला, त्या मिळाल्या 5 फ्री हिटच्या बॉलवरती आला वाईड. उर्वरित 5 बॉलचा खेळ बाकी आहे, 5 बॉलमध्ये विजयासाठी आता 14 धावांची गरज. एक नो बॉल मॅचमध्ये पूर्णपणे पकड मजबूत झालेली आहे, शिरखाव केलेला आहे. दोन्ही संघ हळूहळू पकड मजबूत करण्याच्या प्रयत्नामध्ये. जेम स्पोर्ट्स वर्सेस ग्रीवा निहिरा 11 या दोन संघांमध्ये जबरदस्त सामना. 5 मध्ये 14 अटॅक करण्याचा प्रयत्न समोर खेळलेत. बॉल इज बॅक ड्राईव्ह, लॉंगन आणि लॉंग अपमध्ये उडाला चेंडू समोर क्षेत्ररक्षकाकडून, थोडीशी मिस्टेक आणि त्यानंतर या दोन धावा. सामना अजून संपलेला नाहीये, दोन्ही संघ हार मानायला तयार नाहीयेत. जबरदस्त सामना, आता 4 बॉल आणि विजयासाठी 12 धावांची आवश्यकता. काय मॅच रंगली आहे, व्हॉट अ मॅच, जबरदस्त थ्रिलिंग सामना. विथआउट तिकीट, फुल टाइम पास, पैसा वसूल मॅच. आक्रमण करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न मिड ऑफला खेळाडू पव्वाद, फलंदाज बाद झालेत, नक्की कुठले. निलेशला इथून बाद पंचांना घोषित केलेले, या बॉलवरती रन देखील मिळत नाहीये. अर्थातच 4 मध्ये 12 करायच्या होत्या, आता बॉल राहतील बाकी 3 आणि विजयासाठी 12. कभी खुशी कभी गम, आप में दम तो हम भी नहीं है किसी से कम. 3 बॉल, आता विजयासाठी 12 ची गरज. हुनर तो सब में होता है, बस किसी का छिप जाता है तो किसी का छप जाता है. 6 मध्ये 20 करायच्या होत्या, नो बॉलला चौकार आला. 5 मध्ये 15 होत्या आणि त्यानंतर सामन्यामध्ये कलाटणी निर्माण झालेली आहे. उर्वरित बॉल बाकी राहिले 3 आणि विजयासाठी आता 12 धावांची आवश्यकता. 3 बॉल 12, 3 चेंडू आणि 12 धावांची गरज. गोलंदाज तयार, फलंदाज तयार. 3 मध्ये 12 लिव्ह केलाय बॉल, पंचांच्या निर्णयाची वाट आपण पाहूयात. व्हाईट बॉल, आणखीन एकदा मॅच मध्ये ट्विस्ट. आता 3 बॉल मध्ये आता 11 धावांची आवश्यकता. काय जबरदस्त सामना रंगला, शरीरापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न. पहिल्या लाईनला क्रॉस करत असताना लाईन बिलॉंग्स टोटली टू द अंपायर. व्हाईट बॉल, 3 मध्ये 11 कोलवा टप्प्याचा चेंडू, बॅट्समॅन बीट झालेत. पंचांकडे नॉन स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाज, बाद स्ट्राइक रोटेट होणार नाही. अर्थातच 2 मध्ये विजयासाठी 11 धावांची आवश्यकता. दोन बॉल विजयासाठी 11. मॅच जर टाय झाली तर सुपर ओव्हर, आयोजकांचा इशारा आलेला आहे. 2 बॉल 11 10 आल्या तर सुपर ओव्हर. शरीरापासून दूर, अवे फ्रॉम द बॉडी, डॉट बॉल. सामन्यामध्ये पकड मजबूत केलेली आहे ग्रीवा निहिरा 11 या संघानं. 1 मध्ये 11 काय बॅटिंग. पहिल्या 3 ओव्हरमध्ये पंकज बोलीची विकेट, मंथनची विकेट. आता 1 बॉलमध्ये 11 धावांची गरज. अजूनही पाहूयात, बरेचसे नो बॉल या मॅचमध्ये पडलेले. जर एखादा नो बॉलवरती चौकार आला, जर 1 बॉलमध्ये 10 बनल्या किंवा नो बॉलवरती जर रन आल्या तर मॅच थांबेल.
चला घाई करा प्लीज, जास्तीचा वेळ आपण घेऊ नका. एक बॉल मध्ये आता विजयासाठी 11 आवश्यकता. चांगला टप्पा टाकलाय गोलंदाजानं आणि मॅच इथून जिंकलेली ग्रीवा निहिरा 11 या संघानं अभिनंदन टीम.